महापालिकेच्या दुर्लक्षामुळे सांगलीतील कुस्ती आखाड्याची दयनीय अवस्था झाली आहे, त्यामुळे कुस्तीपट्टूमधून नाराजीचा सूर उमटू लागलाय. सांगली जिल्ह्याला कुस्तीची मोठी परंपरा आहे. सन 1857 स्वातंत्र्ययुद्धापासून जिल्ह्यात कुस्ती खेळली जाते, मात्र आजच्या परिस्थितीला कुस्ती क्षेत्रात अवकळा पसरली आहे. सांगलीतील कुस्ती केंद्राची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. कोल्हापूर रोडवर असणाऱ्या भारतभीम ज्योतिरामदादा पाटील कुस्तीचा आखाडा तर मद्यपींचा अड्डाच बनला आहे. एकेकाळी बलाढ्य पैलवानांच्या कुस्त्या या ठिकाणी रंगल्या होत्या. आता याच ठिकाणी मोठमोठे गवत उगवले आहे. महापालिका प्रशासनाच्या ताब्यात हे कुस्ती मैदान असून महापालिकेनंही कुस्ती क्षेत्राची खिल्ली उडवली आहे. या ठिकाणी अतिक्रमणांचं भंगार आणून टाकले आहे. या कुस्ती केंद्राची झालेली दुरावस्था पाहून कुस्तीप्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेकडे यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आंतरराष्ट्रीय खेळाडू व शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव श्रीरंग बडरे यांनी सांगितले. शहरातील एकमेव असलेल्या या कुस्ती मैदानाची महापालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अक्षरशः दुरावस्था झाली आहे. या ठिकाणी श्वानांच्या बसण्याचं ठिकाण झालंय, तर मद्यपी व अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांचा हा अड्डाच झाला आहे. या मैदानाच्या प्रेक्षक गॅलरीमध्ये दारूंच्या बाटल्यांचा दररोज खच पडलेला असतो. कुस्ती मैदानाच्या भोवताली तर 5 ते 6 फूट गवत उगवले आहे. मैदानाच्या प्रवेशद्वारात मोठमोठी झाडे झुडपे झाली आहेत. अशी अत्यंत बिकट अवस्था या मैदानाची झाली आहे. जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू नामदेव बडरे यांनी या कुस्ती केंद्राची दुरावस्था चव्हाट्यावर आणत प्रशासनाला आणि पैलवानांना खडे बोल सुनावले आहेत. मैदानाची अशी दुरावस्था झाली असून अनेक तालमी बंद पडल्या आहेत, त्याकडे लक्ष नाही, पैलवान काय झोपलेत का असा सवाल त्यांनी उपस्थित करत पैलवानांना योग्य न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्या तालमीच्या वस्तात लोकांनाच माहीत असतंय की तिथं कशा पद्धतीनं त्याचा मेंटेनन्स वापरला जातो, त्याचं कसं भागवलं जातं, असे अनेक वस्तात आहेत त्याग केलेले. पण सांगली शहरामध्ये आज तुम आणि मला वाटत नाही की ज्योतिरामदादा सावर्डे मैदानाला कुणाला वैयक्तिक खर्च घालावा लागेल. हे तर महानगरपालिकेचं काम आहे. तिथं सर्वांनी जर लक्ष घातलं तर ते मैदान चालू होईल, तिथं कुस्त्याची मैदानं होतील. नाही एवढी मोठी जागा आहे, त्या ठिकाणी एखादं कुस्तीचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुस्तीचं सेंटर उभारू शकतो. एखादा राज्य राष्ट्रीय खेळाडू तिथं कोचिंग करायला त्याचा उदरनिर्वाह होऊ शकतो. पण ह्या गोष्टी विचार करायला पाहिजेत कोणी. सांगली जिल्ह्यातले सर्व पैलवान काय झोपलेत का हे कोणी करायला पाहिजे. आता माझं गाव सांगलीपासून मला वाटतं 100 किलोमीटर अंतरावरती लांब आहे. आम्हाला तर ते शक्य नाही, पण इथं अनेक पैलवान आहेत. वैयक्तिक एका कुणाचंही नाव घेऊ शकत नाही मी. अनेक पैलवान आहेत, त्यांना दिसत नाहीत का ही मैदानं का बंद आहेत. बऱ्यापैकी सांगली जिल्ह्यातले तालमी पण बंद पडलेले आहेत, तिकडं कोणाचं लक्ष नाही. आज बऱ्यापैकी कोरोनाच्या कारणामुळं मला वाटतं 10 महिने झाले पैलवान अन्नासाठी इकडं तिकडं धावपळ करतोय. त्याला तालमी द्यायची इच्छा आहे, पण तालमी चालू नाहीत. सराव कुठं करायचा? जरी एखाद्या तालमीत एखादा आला तर त्याला घरच्यांचा खुराक देण्याची ऐपत नसते, त्यामुळे तो टाळतोय.